ओम साईराम. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आमच्या बरोबर नाथांची नाथ एकनाथ. सर, आपण मथुरा हॉटेलला आलेला आहात. तर तुझा स्टे कसा झाला? फार छान. सर, सर्व्हिस तुम्हाला कशी मिळाली? हॉस्पिटल कशी मिळाली? कम्फर्टेबल आहे आणि स्वच्छता वगैरे फार छान. क्लिननेस फार चांगलं आहे. ॲम्बियन्स पण फार चांगला आहे. व्हेरी गुड. लाईक द स्टे. थँक्यू. आणि सर, तुम्हाला कधी वाटलं होतं की आपल्या दोघांची भेट होईल? आपण भेटलो, कसं वाटतंय? तो आपण म्हणजे एक आहे, शेवटी साईबाबांचा आशीर्वाद असतो की आपल्याला थोड्या मोठ्यांच्या भेटी होतात. आणि येणाऱ्या साईभक्तांसाठी तुम्ही काय सांगू शकता सर? तर इथे या मथुरा जे आहे साईबाबा मंदिराचं जे गेट नंबर 7 आहे त्या बरोबर समोरच आहे आणि फार छान हॉटेल आहे. आणि या इथे आशीर्वाद घ्या साई. सर, आणि माझ्या हृदयातल्या साईकडून तुमच्या हृदयातल्या साईंना साष्टांग नमस्कार आणि ओम साईराम आणि तुम्हाला शुभेच्छा.